नमस्ते. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे ನೇರ प्रसार कार्यक्रम प्रतिबिंब. या प्रतिबिंब कार्यक्रमासयले सगळ्यांके माझे नमस्कार आणि तुमका सगळ्यांके आदराचे स्वागत. प्रतिबिंब म्हणविचे कार्यक्रम तुमका सगळ्यांके गोत आसा हे आमचे कुडाल देशस्थ आद्य गौड ब्राह्मण समाजाचे एक नवीन प्रयत्न. हांगा आम्ही आमच्या समाजाचे साधकांस पुरा गुरुतिसून त्यांचे परिचय आमच्या समाजास करून त्यांचे यशोगाथेचे बग्गे एक मुक्त संवाद करवेचे आमचे एक उद्देश. तसेंत आणि काही आमची धाकटी हेंचे साधकांचे सगळ्यांचे यशोगाथेचे बग्गे त्यांचे परिश्रमाचे बग्गे त्यांचे स्ट्रॅटेजीचे बग्गे पुरा शिकवून इन्स्पायर होऊन आमची धाकटी येऊ पाले एक वर्ल्ड अंत एक राष्ट्रीय मट्ट अंतरराष्ट्रीय मट्ट अंत आमचे कोंकणी कम्युनिटी वयर हाडका म्हणचे आमचे निजवाद उद्देश. या कार्यक्रमाचे निजवाद उद्देश. आज आमच्या वांगडा आसा एक असले साधकी असले प्रतिभे तुमका सगळ्यांके गोत आसा रश्मी सामंत. तुमका सगळ्यांके रश्मी सामंताच्या बग्गे परिचय अगती ना म्हण म्हाका दिसता. कितें म्हटल्यार तिने केल्ले परिश्रम त्यांच्या एक सान वयस्सूंतो तिने केल्ले सगळे साधने त्यांचे एक परिश्रम त्यांचे यशस्सु आमकां सगळ्यांके आम्ही पूरा अप टू डेट आसा. रश्मी सामंताचे एक सಣ್ಣ परिचय मी तुमकां सगळ्यांके देवे इष्ट करतो. त्याच्या नदी रश्मी सामंताक मी कार्यक्रमाचं आदरपूर्वक स्वागत करतो. वेलकम. नमस्ते रश्मी, वेलकम टू द शो. त्याच्या नदी चला आम्ही आता रश्मीच्या बग्गे एक सಣ್ಣ परिचय तुमका देवे मी इष्ट करतो. तुमका सगळ्यांके गोत आसा आमचे उडुपींत आमचे मणिपालंत श्री उमामहेश्वर देवस्थान शिवपाडी. ते शिवपाडी देवळाचे जालांतत जलंबली धाकटे रश्मी. आमचे हिरिय देवस्थानाचे हिरियदल्ले श्री श्रीधर सामंत आणि श्रीमती सावित्री सामंत हेंचे नात रश्मी. तसेंत श्री दिनेश सामंत आणि श्रीमती वत्सला दिनेश सामंत यांचे एक धू हे रश्मी सामंत. हे जलंबल्ले मणिपालंत हिनी शिकल्ले मणिपालंत हेंचे हायर एज्युकेशन त्यांचे हायस्कूल त्यांचे कॉलेज पूरा मणिपालंतत दल्ले. तसेंत MITंत त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंग अंत पदवी घेऊन त्याच्यापर्यंत हायर स्टडीज असं म्हटल्यार त्यांचे मास्टर्स करवाटी ती ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीस गेली ती. सो ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीज दावेचे कैल सामान्य काम नाही ते सीट गावेचे तर मस्त बंगाचे साधन आहे. सो आमचे रश्मी आमचे हेम्मेचे रश्मी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीन जाऊन MS करून मेरिट अंत पास होऊन इलिसत. तसेंत ती ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटींत शिकत असताना ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचे स्टुडंट युनियनाचे फॉर्मर प्रेसिडेंट होऊन सिलेक्ट झाली ती. आमचे मस्त हेम्मेचे विषय कसाला म्हटल्यार भारताचे प्रप्रथम विद्यार्थिनी अथवा भारताचे प्रप्रथम महिळे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या या एक व्हडले पट्टा गवले व्हडले पदक रिवॉर्ड गवले म्हणून आम्ही सांगवात. सो आम्ही मस्त हेम्मे पडून घेवचे या विषयी. तसेंत ते त्याच्या प्रांत ती भारत सायली पार्टी भारत सायल्यापर्यंत तुमका सगळ्यांकी गोत आसा आमचे उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथ जी त्यांचे इलेक्शन कॅम्पेन वयत असताना त्यांचे स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग टीमांत आमचे रश्मी एक मेंबर होऊन काम केलं आसा. त्याचा रिझल्ट तुमका सगळ्यांकी गोत आसा. आम्ही सगळ्यांनी बघतलो आसा रिझल्ट कसे होते म्हणून सांगून. तसेंत ॲज ए ह्युमन राईट्स ॲक्टिविस्ट रश्मीनं उडुपांत दल्ले एक सಣ್ಣ इश्यू एक हिजाबचे इश्यू अंत हायकोर्ट सर गेल्ले आमच्या समाजाचे रश्मी म्हणून सांगवे म्हाका मस्त हेम्मे होता. सो रश्मी आता फॉर्मर प्रेसिडेंट ऑफ स्टुडंट युनियन एट ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी तेंतू होऊन त्याच्यापर्यंत ह्युमन राईट्स ॲक्टिविस्ट होऊन काम करून तसेंत त्यांचे आवशीचे आणि बापाशीचे एक इन्शुरन्स त्यांचे बिझनेस पुनर्नवा इन्शुरन्स ब्रोकिंग प्रायव्हेट लिमिटेड म्हणूचे तेंतू एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर होऊन काम करीत आसा. So Rashmi, once again I welcome you to this show. So before starting, let me sorry I'm English आता. आता रश्मी तुम्ही आमका सगळ्यांकी गोत आसले बरी तुम्ही शिवपाडीन त्या देवळाच्या जालांत तुम्ही जलंबल्ले तुमचे फॅमिली सगळ्यांचे कॉन्ट्रिब्युशन देवळास मस्त आसा. तसं तुम्ही आता इतकं पुरं साधने केलं तुमचे एक 25 वर्ष देखील जाल्ले नाही म्हण दिसता म्हाका. इतकं नान प्रायांत तुम्ही इतकं पुरं साधने केलं सो तर माझे क्वेश्चन कसाला म्हटल्यार आता तुमचे शिवपाडी तुम्ही पुरा फॅमिली तिकते इन्वॉल्वमेंट असताना आमच्या देवस्थानात वयचे मस्त परंपरे आमचे संस्कृती देवस्थानाचे ॲक्टिव्हिटीज त्याचे कसले तरी तुमच्या वयर इन्फ्लुएन्स आसता का? तुम्ही ल्हान असताना तुम्ही स्कूलिंगास जाताना अथवा तुमचे हायस्कूल शिकत असताना देवस्थानाचे इन्फ्लुएन्स कसले होते
कितें म्हटल्यार म्हाका गोत आसा तुमचें मस्त सात्विक कुटुंब, तुमचे देवस्थानाचे इन्वॉल्वमेंट मस्त आसा तुमच्या फॅमिलींसून म्हणून सांगून ते पुरो तुमच्या लायफांत कशें इन्फ्लुयन्स जालें? माझ्या प्रकार वन ऑफ द बेस्ट थिंग्स दॅट हॅज एवर हॅपन टू मी इज बीइंग बॉर्न इन शिवपाडी. कसं लायक म्हटले आमच्या चाइल्डहूडच आमचा फ्युचर डिफाईन करता इन मेनी वेज. आणि वेन यू गो टू डिफरंट प्लेसेस आणि तुमचे एक्सपिरियन्सेस मस्त विंगड असतात आणि देर आर गुड डेज अँड बॅड. सो वेन देर आर बॅड डेज यू नीड सम सॉर्ट ऑफ स्पिरिच्युअल रूटिंग. तुमका एक रूट करून तुमका एक डायरेक्शन देऊन तुमका आता एक धैर्य देऊनचं एक काम करता. सो आमच्या फॅमिलींत आमका एक देवस्थान असोंचं आय थिंक इज वन ऑफ द बिगेस्ट ब्लेसिंग्स. आज्जान केल्ला काम जावन दी, अप्पान केल्ला जावन दी, त्याच्या आधीच्या जनरेशनचे थंय केल्ला काम जावन दी, ता डिसिप्लिन जावन दी, ता एक डेडिकेशन जावन दी, ता पुरा कडे आम्ही धाकटी एक रेप्लिकेट करतो. मी मात्र नाही, माझी आम्ही एक होड कुटुंबाची, आमची पुरा कझिन्से असू, आमचं वर्क स्टाईल आमच्या खेंतूय आम्ही ता एक डिसिप्लिन आम्ही इनकल्केट केलो. सो आमच्या घरा सकाळी तुमकां गोता सांग पुरो केदने पुजा आसता, टायमांक पुजा, सांजे भजन, ता एक डिसिप्लिन, ता एक वे ऑफ लायफ, ता एक डेडिकेशन. सो ता एक कंटिन्युअस परसिस्टन्स असले मात्र आय फील इन लायफ यू कॅन डू समथिंग. So I think I'm truly grateful and blessed in many ways that मी त्या कुटुंबांत जालांबले. आणि I'm not 25 years old, I'm 23 years old. So yeah, that is that. ओके. म्हाका कसाला म्हटल्यार एक तर सान वयसून 23 म्हटल्यार मस्त व्हेरी यंग. एक तर सान वयसून तू केल्ले अचीवमेंट साधने तू आंतरराष्ट्रीय मट्टांत एक केल्लेले नाव निजवून आम्ही पुरा उबे रावन तापटी मारवेदल्लेत विषय म्हणून मी लेखून घेत आसा. तसेच तुझ्या अम्माच्या बग्गे आम्ही ऐकलो आसा. जो मॉम इज ऑल्सो लायक अरबी समुद्रांत स्विमींग केल्ले आमचे महिला म्हणून सांगून मी मस्त ऐकलो आसा. तसं खंडित अम्मा अप्पाचे आशीर्वाद होऊन दे, आज्जा आजीचे आशीर्वाद होऊन दे, त्यांचे सपोर्ट तुका मस्त आसा म्हणून सांगून आमकां तुझ्या साधनांत आमकां मस्त कळत आसा. सो रश्मी, तू सान असताना धाकटे असताना स्कुलात जायत असताना तुका कसलं तरी हे ड्रीम उत्ते का मी पाले ऑक्सफर्डान जाऊन शिकते, म्हाका एस प्रसादने करका, मी पाले एक ह्युमन राईट्स ॲक्टिविस्ट होते, फाईट करूं का म्हणून सांगून त्या परत तुमका तुझ्या मनात ड्रीम्स उत्ते का? मी लहान असताना सुने मस्त इनिशिएटिव्ह घे होते. इनिशिएटिव्ह म्हटले एक क्लासांत काहीतरी जाऊन का जाल्यार टीचर लगी जाऊन सांगोनच्या मे बी इन किंडरगार्टन. सो थंयसुने मी एक इनिशिएटिव्ह घेवनच्या, एक मुतवर्जी घेवनच्या, एक तसले एक नेचर असा म्हाका ल्हान लागे ते. आणि ल्हान लागे ते मी क्लास लिडर. सो UKG सुने मी एक क्लास लिडर जाऊन एक होते. सो मी माझ्या लाईफ आय measure my life in terms of the impact I can leave on society. Maka I think that is what I find the most rewarding. तुम्ही कितके impact सोडून गेलेस आहेत, तुम्ही कितके change हाडलेस आहेत societyत. By the end of the day तांच एक matter जाऊनचा and maka personally I get a lot of happiness from that. So I've always taken initiatives, I've always pushed boundaries, I've always stepped out of comfort zones. So ता एक maka एक होड एक नान लगे ते एक nature माझा. सो त्यानिमित्त मी खंय गेल्यारू एक काहीतरी चेंज हाडका जाल्यार ता परिसरांत मी केदने इनिशिएटिव्ह घेतलेसे. मी मणपाडांत इंजिनियरिंग करताना मणिपाल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजींत मी थंयचे स्टुडंट काउन्सिलांत लिडर इलेक्टेड लिडर जावन होते. थंय आम्ही वी हॅड मणिपाल हॅकेथॉन फॉर द व्हेरी फर्स्ट टाइम. सो मी मस्त एक इनिशिएटिव्स घेतलेसे थंय एक चेंज जावंका, थंय कॅम्पसांत इव्हेंट्स चेंज जावंका म्हणून. आणि तसं एक कॉन्ट्रीब्यूट करूनच्या, तसं एक ॲक्टिव्ह सोशल लाईफ लीड करूनच्या ता एक म्हाका एक आदी सुने इंटरेस्ट. सो त्याच्यानंतर मी शिकोवच्यासाठी ऑक्सफर्ड गेल्ले. आय हॅव ऑलवेज बिलीव दॅट आम्ही केदने आमचं ट्रू पोटेन्शियल टॅप इन करका म्हणून. सो आम्ही युजली वी अंडर एस्टिमेट आवर सेल्व्स आय थिंक अ लॉट ऑफ टाइम्स अँड वी आर स्कॅर्ड ऑफ फेल्यूर. सो वी डोंट अटेम्प्ट फॉर द बेस्ट दॅट इज पॉसिबल. सो त्यासाठी मी मणिपालसून ग्रॅज्युएट करतो तर मी काय बदले म्हटले आय थॉट दॅट आय शुडंट बी स्कॅर्ड ऑफ फेलिंग, ऑफ बीइंग रिजेक्टेड बाय ऑक्सफर्ड. सो लेट मी जस्ट अप्लाय बिकॉज इट्स कन्सिडर्ड नंबर 1 युनिव्हर्सिटी इन द वर्ल्ड.
सो मी जस्ट अप्लाय केला. मी तसा काय म्हाका मेळटा म्हणून मी काय हा केला नाही, बट आय थिंक मी ट्राय करिनातले म्हाका कसा कळटा मेळटा का नाका म्हणून. त्यासाठी मी एक ट्राय केले, एक एप्लिकेशन घातले आणि ते एक्सेप्ट झाला. अँड दॅट इन इट सेल्फ वॉज अ ह्यूज लेसन टू मी दॅट वी शूड कॉन्स्टंटली पुश आवर बाउंड्रीज. वी शूड ऑलवेज थिंक दॅट स्काय इज आर लिमिट. आम्ही ओव्हर थिंक करून आम्ही आमच्या लिमिटेशन्स आम्ही सेट करतो, आम्ही आमच्या बाउंड्री सेट करतो लाईफांत. आय जस्ट वॉन्टेड टू चेंज दॅट फॉर माय सेल्फ. आणि तसा मी एक ॲप्लिकेशन घातलेला आणि म्हाका मेळ्ळा. And very few people from India go there to study, and I was very happy that I was given an opportunity. थंय जातो तो थंयचा सिस्टम इज व्हेरी डिफरंट. थंय वी हॅव थंयचा कॅम्पस पॉलिटिक्स इज फॉलोड ऑल अराउंड द वर्ल्ड. कसं लायक म्हटलं थंयचे पुरे युनियन प्रेसिडेंट्स सामान्य जाऊन त्यांच्या देशाचे प्राईम मिनिस्टर्स, प्रेसिडेंट्स, मिनिस्टर्स, चीफ जस्टिस, ऑलिम्पिक गोल्ड मेडलिस्ट तसा पुरा झाले सर. सो थंय एक इम्पॉर्टन्स असा. थंय कोण एक स्टुडंट युनियन इलेक्शन विन जाल्यार तर BBC प्रिंट करता, न्यूयॉर्क टाइम्स प्रिंट करता. सो इट इज एन इम्पॉर्टंट थिंग. सो आता युनिव्हर्सिटीचा हिस्ट्री एक 900 सालाच्या युनिव्हर्सिटी था. सो मी त्यांचा हिस्ट्री बघताना हेंका कोण आजूसरे कोण इंडियन प्रेसिडेंट ना असा. सो ता मी बघले अँड आय थॉट की मी एक ट्राय करका म्हणून. एक ट्राय केल्यार होय नाही म्हटले. मी एक ट्राय केले, फेल जाल्यार नेक्स्ट टाइम कोणतरी ट्राय करतात. कसं लायक म्हटलं मी एक एक्झाम्पल सोडलेस आहे, ट्राय करी आता मी म्हणून. सो त्यासाठी मी एक ट्राय केले आणि माझ्या वांगडा मस्त कंटेस्टंट्स होते. इट्स अ व्हेरी सॉट आफ्टर पोझिशन. सो मस्त कंटेस्टंट्स होते. all of them were men, and I was the only woman also standing in that election. पूरा दादलेच होते and I was the only woman standing up, only person of color. So it was a very diverse kind of an election, and माझे पूरा electorate was the entire world. कसं like म्हटलं थे people from different parts of the world come to study. So it was a challenge त्यांका convince करूनचा that they have to vote for you, but I really had seen what change and impact I could bring in that campus, and I just spoke my heart about it, and yeah, I got elected. I think it's intention which matters by the end of the day. आम्ही एक चांग intention घेऊन एक काहीतरी चेंज हाडका म्हणून पुढे गेले आमका सपोर्ट मेळता आणि आम्ही थोडा कॉन्फिडन्स दवरून घेऊन का आमच्या भितर आणि आमच्या कम्फर्ट झोनसून आम्ही चूर स्टेप अप जाऊन का. सो आम्ही एक लहान कम्युनिटी जाल्यारू आय थिंक आमचं पोटेन्शियल इज व्हेरी ह्यूज अँड ओनली स्काय इज द लिमिट. थँक्यू रश्मी. मस्त चंद करून सांगितलं. आज या कोण या प्रोग्राम बघित असं ते आमची धाकटी तिने या खंडित अर्थ करून घेऊन का. कसाला म्हटलं रे, ॲज यू सेड स्काय इज द लिमिट. तुम्ही तुमच्या बाउंड्रीज पुश करा, तुमच्या कम्फर्ट लेवलांसून बाहेर या, चूर ट्राय करा. फेल जाल्यार ತೊಂದರೆ नाही, ट्राय करा, यू विल सक्सीड म्हणूचे एक मेसेज तू आमच्या धाकट्यांस देल असं खंडित अप्रिशिएट करवेदल्लत विषय. आता नेक्स्ट आम्ही कसाला बघतलो म्हटल्यार बिकॉज वी ऑल नो आमच्या ग्रुपांत पुरा येत होता विषय. रश्मी सिलेक्ट झालं स्टुडंट युनियनाचे प्रेसिडेंट होऊन सिलेक्ट झालं म्हणून सांगून. सो आम्ही पुरं मस्त आम्हाला पुरा हेम्मे झालंय. आम्ही पुरं व्हॉट्सअप स्टेटस सगळ्यांनी आमच्या समाजाच्या सगळ्यांचे स्टेटस तुझ्यात फोटो, भारताच्या प्रथम महिळे, प्रथम विद्यार्थिनी युनियनाचे प्रेसिडेंट झाले म्हणून सांगून. बट नेक्स्ट मोमेंट मस्त बेळवणिगे झाले. आम्हाला कसले आम्ही लेखलो म्हटल्यार ते सोशल मीडियाचे विक्टीम ओन तू एक विक्टीम झालं, त्याच्यापर्यंत मस्त हॅरासमेंट, मस्त टॉर्चर म्हणून सांगून पुरा आम्ही बघितलो असं आम्हाला सगळे विषय होत असा. नेक्स्ट मोमेंट तू त्या प्रेसिडेंट पोझिशनाचं रिझाईन देऊन सकाळ उतरलं. सो रश्मी, आम्ही कसले इमेज म्हटलं रश्मी इट्स व्हेरी बोल्ड, त्या फाईट करता, राईट्सासाठी फाईट करता म्हणून लेखलो होतं. तू आज तुला ते रिग्रेट करतस आहे तू की ते मी नकान ते रेसिग्नेशन द्यावेचे म्हणून सांगून की ते म्हटलं आफ्टर द इन्व्हेस्टिगेशन्स तुका क्लिअर चिट गावलंय. करेक्ट नाही तसं म्हणून आता तुला रिग्रेट असं का कंटिन्यू करवत ते म्हणून सांगून. आय थिंक इट्स अ व्हेरी डिफरंट स्टोरी. मी इलेक्ट झाला, मी सिलेक्ट नाही झाला. इलेक्ट झाला म्हटलं आय हॅड द मॅन्डेट ऑफ द पीपल. सो आय गॉट मोर दॅन 54% ऑफ द वोट शेअर अलोन डिस्पाईट देअर बिंग 6 अदर ऑप्शन्स. सो तितके एक मॅन्डेट जणांचा मॅन्डेटसून मी इलेक्ट झाला. बट काय जाता म्हटलं ह्या वर्ल्ड इज मोर कॉम्प्लेक्स दॅन वॉट वी नो. आम्ही हंगा आमच्या लहान इको चेंबरांत असू, आम्ही इंडियात असू, हंगा आमच्या पुऱ्या जणांचा कलर एकच नमुने, आम्ही मोर ऑर लेस 3-4 रिलिजनसून बिलॉंग करतो आणि आम्ही सिमिलर रिलिजन, सिमिलर जातीची आम्ही वट्टू असतो. बट द वर्ल्ड इज व्हेरी डिफरंट. हे डिफरंट नॅशनॅलिटीज, डिफरंट रिलिजन्स,
इट इज अ व्हेरी स्टार्क कॉन्ट्रास्ट. इंडियात आम्ही हिंदू एक मेजॉरिटी जावन असू, बट वर्ल्डांत हिंदू इज अ मायनॉरिटी अँड द वे द वर्ल्ड व्ह्यूज हिंदूज इज व्हेरी डिफरंट. तुम्ही आता खंयच्या न्यूज बघलेरू, खंयच्या ह्युमन रायट्स रिपोर्ट बघलेरू, यू कॅन सी देर इज अ लॉट ऑफ हेट क्रायम्स अगेन्स्ट हिंदूज. हेट क्राईम, मेनी वेज ऑफ हेट क्राईम्स. न्यूयॉर्कांत डॉट बस्टर्स म्हणून असत. तुम्ही बिंदी घातले, बिंदी इज कन्सिडर्ड अ डॉट अँड इट इज अ हेट क्राईम अँड देर आर गँग्स विच हंट पीपल विथ बिंदी ऑन देअर हेड अँड देर आर मेनी केसेस खंय तेणी बायल मनसा कोणाचा बिंदी आसा तांकां हॅक ऑफ केला आसा. सो असला पुरा रियालिटी आमच्या वर्ल्डांत आसा आणि आम्ही कितके थंय वर्ल्डान जातू, कितके आम्ही आमचं रिप्रेझेंटेशन करतो, तितकेच आमकां एक रेजिस्टन्स येता. ता रेजिस्टन्स आम्ही फाईट करका, ता रेजिस्टन्स आम्ही एक्सेप्ट करून आम्ही एक कोण्यान जाऊन बसो नये अँड दॅट इज समथिंग दॅट हॅज टू हॅपन. मी प्रेसिडेंट जातो माझ्या बग्गे मस्त अपप्रचार झाला. हे सोलवाल्लेनी पुरा सर्वान एक अपप्रचार येता हिंदू त्याच्या हाऊस जय श्रीराम म्हणून एक पोस्टर घातला असा. जय श्रीराम म्हटले वेस्टर्न काय केला असा, म्हटले जय श्रीराम म्हटले एक वॉर क्राय म्हणून त्यांनी ह्या केला असा. तर आमच्या एक भक्तीचा ह्या ता तेणी मिसअप्रोप्रिएट करून तेका एक विंगडच मिनिंग दिला असा. सो हे पुरा म्हटले हिंदुत्व एक नमुनी टेररिस्ट म्हणून एक ब्रँड केला. एक इट वॉज अ व्हेरी सिंपल थिंग. आम्हाच्या फेसबुकसून काढून काय काय त्याचं मिनिंग करून काय काय आर्टिकल बरयला आणि असला पुरा थंय जाता आणि ह्याच्या बग्गे आमकां अवेअरनेस उणा असा हंगा आणि थंय एक पोजिशन ऑफ पॉवरान तेतूत कुडले ह्या पुरा जास्ती तुमकां ह्या जाता. म्हटले मी एक कॉमन कम्युनिटी इन स्टुडंट जावन असल्या वेळा ह्या पुरा मी बघिना होते, बट मी प्रेसिडेंट जातो तितके स्पॉटलाईट येला आणि तेन्ना ह्या पुरा ते करूंक लागतात अँड इट इज द रियालिटी ऑफ द वर्ल्ड आणि आम्ही ह्या फेस करका जाता. सो मी ह्या फेस केले. रिजाईन करूनचा वॉज अ व्हेरी प्रॅक्टिकल स्टेप. कसं लाईक म्हटले थंय माझ्या लिडरशिपांत कॉन्फिडन्स ना होता. असला पुरं रूमर स्प्रेड जात होतं. तेणी त्यांच्या स्टिरियोटायपाक कन्फर्म करूंक लागले. कसं लाईक म्हटले हिंदूज बघे स्टिरियोटायप्स ऑलरेडी असत अब्रॉड आणि असा रूमर्स स्प्रेड झाले. इट इज व्हेरी इझी फॉर पीपल टू बिलीव्ह दीज स्टिरियोटायप्स. सो एक अँटी फिलिंग येता. सो मी प्रेसिडेंट जाऊन काय करूंक साध्य ना होता. ता आम्ही काय पुरा चेंज करूनच्यासाठी प्रेसिडेंट झाले, ता चेंज करूंक जाय ना होता. ता एंटायर इयर मी बसका होता. कसं लाईक म्हटले मी काय सांगलेरू त्याच्यावर एक डाऊट असा. कसं लाईक म्हटलं माझ्या बॅकग्राऊंड बघे डाऊट करतसत, माझ्या आयडेंटिटी बघे डाऊट असा अँड त्यासाठी मी ता एक रिस्पेक्टेबली रिजाईन करून मीच इन्व्हेस्टिगेशन करे म्हणून फाईल केला अँड द इन्व्हेस्टिगेशन प्रूव्ड. सो इवन टुडे ऑन कॅम्पस म्हाका तांचे एक रिस्पेक्ट आसा आणि तुम्ही कोणाक विचारल्यारू प्रेसिडेंट कोण म्हणून म्हज्यांचं नाव उरला आसा. सो ता आय थिंक दॅट इज मोर इम्पॉर्टंट टू मी दॅट मी त्या एंटायर सिच्युएशन एक डिग्निफाईड वेन ता आम्ही सॉल्व केले आणि आमच्या एक आयडेंटिटीक काय प्रॉब्लेम येईनातना एक ह्या केले. मी प्रेसिडेंट जाल्ला होता जाल्यार मी कंटिन्यू केल्ला होता जाल्यार मी एक इन्व्हेस्टिगेशन डिमांड करूंक जायना होता. एक इन्व्हेस्टिगेशन जायनातले आमच्या एक आयडेंटिटी वयर काय तेणी क्वेश्चन केला आसा त्याच्या वयर एक क्लीन चिट वरी येवंक साध्य ना. सो दॅट वॉज व्हेरी इम्पॉर्टंट म्हाका त्या स्टेटान. कसं लाईक म्हटलें फाल आणेकला म्हाज्या वरी दिसताला म्हाज्याच एक गांवांत थंय जावन प्रेसिडेंट जाले असंच तेणी क्वेश्चन केल्यार तसं जाऊ नये न्ही. आम्ही एक एक्झाम्पल सेट करका न्ही दॅट इट इज नॉट ओके टू ट्रीट पीपल हू लुक लाईक अस और हू कम फ्रॉम आवर कम्युनिटी सो डिफरंटली. So I think that was what was the most sensible thing for me to do. But bahir of course त्यांका एक ईडी पिक्चर कळना ना आणि there is lack of context so तितके अर्थ जाणा ना. But this was my intention and looking back I think I did the best I could do in that situation. पुरा जना माझ्या वयर चढलेले आणि हॅरॅसमेंट तुमका ऑनलाईन दिसोन असोंक पुरो बट मी थंय कॅम्पसांत होते इन बिटवीन ऑल ऑफ देम. सो मी मस्त बघले असे आणि ता ओवरकम करूंक म्हाका काय बेस्ट म्हणून येवादला मी तांच केले अँड आय थिंक आय हॅव नो रिग्रेट. कसं लाईक म्हटले आय वॉज एबल टू ओवरकम दॅट लुकिंग जस्ट फाईन अँड डुईंग समथिंग फॉर द कम्युनिटी वर्ल्ड वाईड. ओके आता म्हाका तुझे तुमचे सिच्युएशन अर्थ जात आसा. तुम्ही एकलीत थंय विदेशांत असो आवश बापाशी फॅमिली सगळी हांगा इंडियंत आसा. तुका कोण थंय एक त्या मोमेंटार आय कॅन अंडरस्टँड मोमेंटार मस्त टेन्शन होता मस्त फ्रस्ट्रेशन होता लायक मेंटल हेल्थ डिस्टर्ब होता. तुका कोण थंय सपोर्टस आसा तो लायक तू कसं ते मॅनेज केलं त्या सिच्युएशन त्या टेन्शनासून त्या फ्रस्ट्रेशनासून भायर येवे तू कसं केलं?
आय थिंक कष्टिल्ल्या वेळा आमीच आमकां सपोर्ट करून घेवंका. आमी भायरसून एक्सपेक्ट केले सपोर्ट म्हटले दुसरी कितके सपोर्ट करूंक जाता. थोडा सपोर्ट करतात तांकां तितके अर्थे जाणा तुम्ही काय सिच्युएशनसून पास जातेसत म्हणून. सो बाय द एंड ऑफ द डे तुम्ही त्या स्ट्रेंथ तुमच्या भितरसूनच फायंड करता. तुम्ही दुसऱ्यांक ब्लेम करियत तेणी तुमकां हेल्प केला ना ह्या केला ना म्हणून, बट दुसऱ्यांक जनांक त्यांचे झंझट असा. सो तेणी त्यांच्या लाईफांतच मस्त प्रॉब्लेम्स फेस करतात. आमच्या प्रॉब्लेम्स आमीच सॉल्व करता. सो आम्ही भायर बघून कंप्लेन केल्यार कोण सॉल्व करूंक येणार ना, कोणासून करूंक जाणा ना. सो आता स्ट्रेंथ मी भितरसूनच फायंड केले. इनिशियली थोडा कष्ट जाला म्हाका, बट माझा फॅमिली मस्त सपोर्टिंग असा. आना आमा जाऊन दी, बट एंटायर सामंत फॅमिली जाऊन दी. आमच्या केन्नाय व्हिडिओ कॉल असता आणि आम्ही मस्त एक व्हेरी वेल कनेक्टेड कझन्स ग्रुप आम्ही. सो दे वर ऑलवेज देअर फॉर मी अँड वी आर ऑलवेज देअर फॉर इच अदर. सो ता एक कॉन्फिडन्स देता आणि थोडं स्पिरिच्युअलिटी कुठं हेल्प करता. आय फील दॅट द यूथ टुडे वी नीड टू बी प्रोग्रेसिव्ह फ्रॉम आउटसाइड बट स्पिरिच्युअली इनवर्ड्स. सो ता एक स्पिरिच्युअल रूटिंग असल्यार, ता एक भक्ती असल्यार तुमकां ता एक कॉन्फिडन्स येता. काय जाल्यार आमी सामा असल्यार आमच्या वट कोण काय रॉंग करूंक जाणा ना म्हणून. सो ता आय थिंक थोडा मॉडर्न जनरेशनान थोडा मिसिंग असा. बट इफ वी आर प्रोग्रेसिव्ह आउटवर्ड्स अँड स्पिरिच्युअल इनवर्ड्स देन ता मस्त हेल्प करता असल्या सिच्युएशनांत फाईट करूंक. कसल्याक म्हटल्यार तुमकां ता एक कॉन्फिडन्स येता तुमचा देव तुमचा हात सोडना ना म्हणून, आणि तुम्ही एक समाज जाल्ला काम करूंक तुमकां एक प्रेरणे मेळटा. सो ता होता. आणि माझ्या फॅमिली आसा, माझ्या फॅमिली केन्नाय माझ्या वट्टच आसा, केन्नाय आमकां सपोर्ट केला आसा. काय नसल्यारू एक फोन करून हसयला असा. सो तितके मट्टाक असत. सो तितके असत आणि आय थिंक तांचं माझं होड ब्लेसिंग लाईफांत. आणि आमचा प्रॉब्लेम आमीच सॉल्व करून घेवंका. मॉरल सपोर्टाक आम्ही दुसऱ्याकडे बघियत आणि इतके होड फॅमिली असताना आणि काय हवे म्हाका. मस्त छान करून सांगितलं रश्मी. कितके म्हटल्यार आमची धाकटी तुझ्याकडे शिकोंका कसला म्हटल्यार आमचे प्रॉब्लेम्स येतना आम्ही कसे सॉल्व करून घेवंका. स्पिरिच्युअलिटी किती आमकां अगत्य म्हणून सांगून खंडित आमचे आज कोण वीक्षणे करीत असो ते आमचे फॅमिली होऊन दे, आमचे समाजाचे जन होऊन देत, आमची धाकटी होऊन देते. खंडित हे पॉइंट तुझ्या कडसून शिकोंका मी सगळ्यांकडे सगळे वीक्षकांसो मी इचरून घेते. आता नेक्स्ट रश्मी तू त्या सगळे झालं एपिसोड झाले, फॉर्मर प्रेसिडेंट झालं, रेसिग्नेशन झालं, मागे इंडियास वापस आयलं. भारतास येतो तुका सडन पॉलिटिक्सांत कसा इंटरेस्ट आयला म्हणल्यार आम्ही सडन बघितलं एक फाईन मॉर्निंग रश्मी आमच्या उत्तर प्रदेशाचे सीएम चीफ मिनिस्टर मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथाचे ग्रुपांत इलेक्शन कॅम्पेन करीत स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग करीत म्हणून सांगून तुका ते अवकाश कसे मेळ्ळो ते म्हटल्यार राजकीयांत तुका इंटरेस्ट होता का नाका तू और तुका ते ऑपॉर्च्युनिटी गावले का तू कसं तुझे स्टेप पॉलिटिक्सास राजकीयस घातलो. सो मी ऑक्सफोर्डांत ग्रॅज्युएट जातूत ब्रिटीश पार्लिमेंटान काम करी होते. थंय हाऊस ऑफ कॉमन्सांत हाऊस ऑफ कॉमन्स म्हटल्यार हांगा लोकसभे आसा लवरी. सो हाऊस ऑफ कॉमन्सांत एक चीफ स्टाफ जाऊन थंय काम करी होते. ता मी एक फिक्स्ड कॉन्ट्रॅक्ट मुगसूनच इंडिया येयला. थंय वर्क एक्सपिरियन्स माझा कंप्लीट करून इंडिया येयला. इंडिया येवनच्या वॉज व्हेरी इम्पॉर्टंट टू मी. मी केन्ने शिकोन इंडियाच वापस येवनचा म्हणून पुऱ्या जणांक सांगल्ले, बट कोणी म्हाका नंबरले ना. कसल्याक म्हटले भायर जाऊन शिकल्ले कोण जास्ती वापस येणत ना. सो मी तेन्ने सांगल्ले आजे सांगते मी वापस इल्ले म्हणून आणि आज मी वापस इलेसे. आय थिंक देर इज अ डिफरन्स बिटवीन पॉलिटिक्स आणि लिडरशिप. आमच्या कंट्रींत मस्त जणांनी बरे पॉलिटिक्स केला असा, पर मस्त केलो जणांनी रियल लिडरशिप दाखयला असा त्यांच्या लाईफांत. एक आमच्या प्रधानमंत्री असतीत, एक आमचे हे असतीत महाराजजी. आम्ही त्यांना महाराज म्हणून सांगोंचा. कसल्याक म्हटले ते गोरखनाथ पीठाचे मठाधीश. सो आम्ही थंय त्यांच्या ऑफिसान ते जावयेत, हांगा जावयेत. तांकां योगीजी आपयणू ना, आम्ही महाराजजी म्हणोंचा. सो महाराजजीने एक लिडरशिप दिला असा आमच्या कम्युनिटीक. मी ल्हान लागे ते तंच केला न्ही, गिविंग इनिशिएटिव्ह, गिविंग लिडरशिप अँड ऑल ऑफ दॅट. सो and campus politics was something I was very much involved in, but it was more about giving leadership than politics. So तंच माझा एक पाथ होता थ्रू अँड थ्रू. आणि महाराजजीच्या टीमांत एक असा तू एक येऊन एक
करका म्हटलेलं का मी गेला तसा काय मी एक थंय जाऊन म्हटलं पॉलिटिक्स खेळायच्यासाठी नाही बट एक ट्रू लिडराचा एक स्ट्रॅटेजींत एक काहीतरी लिडरशिप रोल प्ले करूया म्हणून मी गेला आणि पुढे तसले काहीतरी कम्युनिटींत इनिशिएटिव्ह जाऊन दी असले ग्रेट लिडर्साचे टीमांत एक इनिशिएटिव्ह जाऊन दी सो ता एक करूनचा म्हाका केन्नासूने ता एक इंटरेस्ट असा आणि पुढे दवरून घेते कसं लायक म्हटलं आमच्या कंट्रीक पॉलिटिक्स आणि राजनीतीच्या नेसेसिटी ना आसा ता मस्त आसा बट रियल लिडरशिपाच्या नेसेसिटी आसा आणि केलो जाणां देतसत तांकां चांग जाणांनी जावन सपोर्ट करून त्यांच्यासाठी काम केल्यार हा देश मस्त पुढे जाऊयात सो ता माझा एक अनिसिके आणि हा म्हाका आधीसूने एक असा सो ह्या काय राजकारणी काय पॉलिटिक्स नाही दिस इज आय थिंक दिस इज अ जर्नी ऑफ लिडरशिप ओके आता तू योगी महाराज जी तू सांगितलं बरी त्यांचे वटो वांगडा काम करणं तुका कसलं तरी शिकोंक मेळ्ळें का शिकोंक मस्त मेळ्ळा एक यूपी इलेक्शन बघले इडी वर्ल्ड बघायला वरी जाता कसं लायक म्हटलं ता एक हिंदी हार्टलँड थंय आसल्या तितके डायवर्सिटी जावन दी थंय तेणी फेस केल्ला तितके इन्वेजन जावन दी थंय मुघल इन्वेजन मस्त सिवियर जावन होता थंय जेन्ना कोण आज हिंदू असत ते पुरं सोडून हिंदू कसं लायक म्हटलं तांकां तितके त्यांच्या घारा शोषण झालं असं ते हिंदू म्हणून कसं लायक म्हटलं त्यांनी त्या मुघल एम्पायराचं वर्स्ट बघला असा त्याच्यानंतर त्यांनी ब्रिटिश कॉलनायझेशनाचे वर्स्ट बघला असा तांकां गव्हर्नमेंटचे तितके काय चांग मेळ्ळे नासत 70 वर्सांसून तसल्लेच गव्हर्नमेंट मेळ्ळे असत तांकां हार्ड गव्हर्नमेंट आणि त्या निमित्त ते तितके फर्टायल लँड जावन थंय खावंक ना ता इडी उत्तर प्रदेश एक गंगा बेझिन गंगा रिव्हराच्या बेझिन थंय आसोनचे तितके फर्टायल लँड इडी इंडियात तुमकां खंय मेळना ना तरे थंय तितके खावंके ना थंय तितके ते पुअर्टी आसा कसं लायक म्हटलं तितके मिसमॅनेज करून थंय तितके तांकां एक्सप्लॉयट केला आसा जाणांनी आनी पॉलिटिशियन्सांनी ओवर अ पिरियड ऑफ टायम अँड महाराजजी इन अ व्हेरी व्हेरी लाँग टायम इन ओवर 7 डेकेड्स त्यांनी एक लिडरशिप दिला त्या जागेक विच द पीपल ट्रूली डिजर्व्ड त्यांचे जाणां काय डिजर्व करता असं ता तांकां मेळ्ळा इन दॅट पास्ट 5 years सो ता चेंज ता अभिमान आणि त्याचे एक लिडरशिप स्किल त्याचे एक ऑनेस्टी त्याचे एक नॉन करप्ट स्टँड आणि नॉन नेगोशिएबल अँड अनअपॉलॉजेटिक त्याचा काय स्टँड असा ता शिकोंक मेळ्ळा आणि त्यांनी कसा डेली त्यांच्या ह्या करतात थंयसुने मस्त शिकोंक मेळटा सो आय थिंक ईच मोमेंट वॉज अ लर्निंग कर्व अँड इट वॉज वन ऑफ द ग्रेटेस्ट एक्सपिरियन्सेस इन माय लाईफ नाईस आता नेक्स्ट तुमचे कसलं तरी प्लॅन असा का मोदीजीचे टीमास जावं का ते खंयच्या तरी स्ट्रॅटेजी कमिटींत इन्वॉल्व होवे नाही जाल्यार नेक्स्ट केले तरी बदल स्टेटाचे इलेक्शन कॅम्पेन टायमार चूर काम करका चूर स्ट्रॅटेजी प्लॅन करका एक छंद एक चांग लिडरशिप आमचे भारताक काडका म्हणून सांगून कसले तरी प्लॅन्स ड्रीम्स काहीतरी प्रोजेक्ट वर्क करीत असं का I think God makes the plans and we just are a part of it. So बघ्या काय जाता पुढे म्हणून काहीतरी झाले तुमका पुऱ्या जणांक कळता. So I think wait and watch. आम्ही विश करतो आम्ही मनपूर्वक होऊन आमच्या कम्युनिटीची सगळं आम्ही विश करतो पाले मे बी आफ्टर 5 years तू त्या लेवलांत आसका प्राईम मिनिस्टर वट आसका नाहीतर त्यांच्या ग्रुपांत आसका म्हणून सगळं आम्ही खंडित विश करतो अँड तू त्या लेवलच रीच जाल्यार आम्ही सगळ्यांक मस्त खुशीचे विषय ते आम्ही मस्त हेम्मे पाडून घेतो कित्याक म्हटल्यार आमच्या समाजाचे रश्मी तू त्या आंतरराष्ट्रीय लेवलास नॅशनल लेवलांत एक साधन केल्यार आमकां सगळ्यांकय ते मस्त खुशीचे विचार आता नेक्स्ट कसं जालां म्हटल्यार आता रिसेंट होऊन आमच्या उडपांत एक इन्सिडेंट जालें हिजाब केस सगळ्यांकय गोत आसा मस्त फेमस जालें मस्त सेन्सिटीव इश्यू सगळे धाकट्यांनी उडपांत अन्य धर्माचे धाकट्यांनी आमी हिजाब घालून क्लासेस येतो आमकां धर्मा वयर आमकां एज्युकेशन बरसो आमकां धर्मा इम्पॉर्टंट म्हणून सांगून मस्त एक एक चूर बेळवणिगे जाले आमच्या उडपांत तदना आमचे जलग्यांनी काय केलें ना ऑरेंज शॉल घालून केसरी कम्युनिटी म्हणून सांगून तिणेव त्याच एक प्रतिरोध करवे स्टार्ट केले त्या मोमेंटर मी बघितले रश्मी हायकोर्टात जाऊन पिटिशन फाईल करत आसा रश्मी इज इन्वॉल्वड इन लायक दिस स्ट्राईक म्हणून सांगूचे बरे
तुमचे कॉन्ट्रीब्युशन कसलं तुम्ही कसलेच ते हायकोर्टास गेलो लाईक ॲज अ ह्युमन राईट्स ॲक्टिव्हिस्ट तुम्ही काम केलेलं नाही तुमका कोणीतरी सजेशन दिलेन का कोणीतरी रिक्वेस्ट केलेन का लाईक तुम्ही कसलेच या हायकोर्टास गेलो सो आय थिंक ह्युमन राईट्स अँड सोशल वर्क ह्या मी मस्त आधीसुने इन्व्हॉल्वमेंट घेतले असे मी लंडनात असताना काय जात असं म्हटलं आता हिंदू मायनॉरिटी पाकिस्तानात असा बांगलादेशांत असा अफगाणिस्तानात होता त्यांना पुरा काढून सोडला बांगलादेशांत आता दुर्गापूजा टायमांत त्यांना मारला त्यांचा पंडाल दुर्गापूजा पंडाल ह्या जाळून घातला आणि पाकिस्तानात चेडवांक कुटोवन ह्या करतात त्यांना फोर्सफुली कन्वर्ट करून हराड करून घेतात तसा पुरा मस्त जात असा आणि ह्याच्या बघे कोण बोलनात ना कसं लाईक म्हटले हिंदू ह्युमन राईट्स म्हटले काय म्हणून विचारतात ह्याच्या बघे काय बोलनात ना ते मस्त डिस्क्रिमिनेशन असा एक तर हिपोक्रेसी असा एक साईडाचे ह्युमन राईट्स बघे बोलतात आणि दुसऱ्यांच्या साईडाचे ह्युमन राईट्स बघे बोलनात ना आणि बघून गेले आमींचे तितके सफर झालो सो आता तुम्ही काश्मीर फाईल्स बघून असोंक पुरो काश्मीरी पंडित वांगडा कितके पुरा झाला असा म्हणून आम्ही 32 वर्षानंतर बघतो सो बट आमच्या वांगडा इतके झाला असा आणि ह्याच्या बघे काय एक अवेअरनेस ना ह्याच्या बघे मी ऑक्सफर्डचा दिसासुनाचं काम करतेस एक 8 year old 8 वर्षाचा झिलग्याक गल्लू शिक्षे दिला हांगा पाकिस्तानांत त्या विशयान ते मी प्रोटेस्ट केले पाकिस्तान हाय कमिशन एद्राक लंडनांत थंय 1000 जणांक वट्ट केले आणि थंय माझा स्पीच होता सो मी ह्या काम मस्त टाइमसून करतेसे इंडियात काय म्हटले आम्ही आउटरीच करतो आम्ही प्रोटेस्ट करतो बट आम्ही इन्स्टिट्यूशनली ता चेंज हाडूंक प्रयत्न करणो ना हिजाब इश्यू जाल्ल्या वेळा ती चेडवांनी प्रोटेस्ट करूनच्या वांगडा ते हायकोर्टे अप्रोच जाल्ले आमची जाणा बरे प्रोटेस्ट करी होते तेणी ता एक कोर्टांत चॅलेंज केला ना आम्ही एक इन्स्टिट्यूशनली ह्या इश्यूज फाईट करूंक ट्राय करिनातल्यार त्याचा काही इम्पॅक्ट उरना ना आम्ही बरे बिदिंत ह्या कसाला प्रतिभटना करीतच उरतो आम्ही आमका काय चेंज हवे ता आम्ही इन्स्टिट्यूशन वाईज ज्युडिशरी थ्रू गव्हर्नमेंट तसा आम्ही हाडका सो बरे आम्ही एक काम केल्यार ता चेंज येणार ना हिजाब इश्यू जाल्ल्या वेळार मी हेंतू इन्वॉल्व जाल्ले कसं लायक म्हटले इट इज एन इश्यू विच कन्सर्न्स उडुपी आणि म्हाका आत्ता एक प्लॅटफॉर्म आसा आत्ता एक वॉयस आसा बीइंग द फॉर्मर प्रेसिडेंट ऑफ ऑक्सफर्ड एंड हॅविंग डन सो मच सोशल मिडियान जावन दी न्यूज आउटलेट्सान जावन दी मी एक काहीतरी रेज केल्यार तेका प्लॅटफॉर्म मेळटा ते एस्केलेट जाता त्यासाठी मी एक ह्या माझा प्लॅटफॉर्म यूज करून आमच्या कम्युनिटी गोस्कर मी काहीतरी करका म्हणून मी ह्या इश्यू रेज केला आणि म्हाका प्रतिभटनेसून चड एक इन्स्टिट्यूशनल चेंज हाडूंचेंत इंटरेस्ट चड आणि त्यासाठी मी हायकोर्टांत एक इंटरव्हेन्शन फायल केले आणि 2 कोणके ॲक्टिविस्टांनी इंडियात त्यांनी कुडा फाईल केला असा बट तांकां काय लोकस ऑफ स्टँडिंग ना कसं लायक म्हटलं ते उडपेचे नाही ते हांगा स्टुडंट जावन ना होते तुम्ही केसाक कसं रिलेटेड म्हणून विचारतात तुम्ही एक पिटिशनांत इंटरव्हीन करूंक ट्राय केले त्यातनं मी सांगूंक झाला मी कसं रिलेटेड म्हटलं मी उडपान शिकला आणि मणिपालांत विच इज अ पार्ट ऑफ उडपी डिस्ट्रिक्ट थंय मी एक स्टुडंट लिडर जावन होते सो त्यासाठी म्हाका ह्या केसांत बोलोवंक हक्क आसा म्हणून उरलेल्यांक त्या इंटरव्हीन केल्ल्यांक हक्क ना होता सो तसं आम्ही एक कोहेसिवली एक फुडें जावंका ॲज अ कम्युनिटी आम्ही आमच्या गोस्कर सेफगार्ड हाडूंका आम्ही इन्स्टिट्यूशनलायज करका ह्या आयटम त्यासाठी मी हायकोर्टांत इंटरव्हेन्शन फायल केला आणि फुडें कुडा आमच्या कम्युनिटी वांगडा काहीतरी असं जाल्यार काहीतरी रॉंग जाल्यार काहीतरी चॅलेंजेस येयल्यार आम्ही एक इन्स्टिट्यूशनली फाईट करका आणि माझ्या लगी असाला प्लॅटफॉर्म मी यूज करते कसं लायक म्हटले मी काहीतरी सांगले तर ट्विटर जाऊन दी इंस्टाग्राम जाऊन दी नंतर न्यूज चॅनल डिबेट्स जाऊन दी थंय एम्प्लिफाय जाता ता एक पावर इला आसा थोडा तरी इला आसा चड असोंक ना थोडा काहीतरी आसा सो तो एक चांग पर्पसाक यूज करका म्हणून मी ह्या फायल केला आणि फुडें कुडा काहीतरी इल्यार आता ह्या फुडें हा इश्यू सुप्रीम कोर्ट गेला सो आम्ही थंय सुप्रीम कोर्टान फायल केलो सो आणि दुसरा काहीतरी इश्यू इल्यारू आम्ही आमच्या कम्युनिटीक आसूं कसं लायक म्हटले आम्ही आमच्या कम्युनिटीचं सेफ्टी आमच्या कम्युनिटीचे रायट्स आम्ही सेफगार्ड करका आणि देर इज नो बेटर सर्विस दॅन दॅट सो या व्हेरी नाईस बट आमकां कसाला दिसता म्हटल्यार मस्त सेन्सिटीव इश्यू असता
ಭಯ करता ಕೆಲವು ಜನಕ್ಕೆ ತಮ್ಕ ಕಾಮನ್ ಪೀಪಲ್ ದಲ್ಲ ಮತ್ತ ಮಕ್ಕ ಮಕ್ಕ ಭಯ करता ಹೆಂತ ಪುರ ಪುಡೆ ದಾವಂಕು ಬೋಲಂಕು ಧೈರ್ಯ ಚುರ ಉಣ ಮಂದಿಸ್ತಾ बट आता तुगेले आवस बापाशी तांकां एक भंय आसता नाका गो बाळा ह्या प्र नाका तुका म्हण सांगून केन्ना तरी सांगतलें आसा आम्ही असोंचा फॉर अ व्हेरी शॉर्ट टाइम आय थिंक आमचा लाईफ इज व्हेरी शॉर्ट आणि आम्ही भिवून असल्यार आय थिंक भयांतच आमचं इडी जीवन एंड जाता आम्ही भिवून बसल्या काय जाणा ना काय जावंकच आसा बघे ता जाऊनच असता सो तुमका काहीतरी तुमच्या वाट काहीतरी रॉंग जावंक जाल्यार तुम्ही काय वॉइस रेज करी नासतना पब्लिकांत असा नासतना काय जावयेत फाल्यां हांगा काहीतरी दोंबी गलाटे जावन तुम्ही मधी सिरकोन पडल्यार काय जावयेत तुमच्या लगी वट बट तुम्ही काहीतरी एक कॉजाक रेज करून कडे काहीतरी जाल्यार यू नो देर इज मोर पर्पज टू दॅट बट आय फील दॅट तुमच्या वाट काहीतरी तसं जावंक जाल्यार तुमच्या हाणेन बरो नासलें जाल्यार जावन आसता बट तुम्ही त्या एक लीप ऑफ फेथ घेवंक तुम्ही धैर्य करका आम्ही धैर्य करिनातले आणि कोण करता आणि काय करतात ती आमच्या राईट न्ही हां सो आमकां काय सामा दिसता आणि हा कम्युनिटीक काय हवे तर आम्ही करका केन्नाय आणि देर इज आय थिंक इट्स बेटर टू डाय ऑफ कावर्डिस देन इट्स बेटर टू यू नो have a better you know be brave than die of cowardice so yeah okay next आता तुमच्या मनात कसलं तरी प्लॅन असं का आमच्या समाजाचं आमच्या कम्युनिटीचं कसलं तरी एक फाईट कर का कसलं तरी मनात प्लॅन प्रोजेक्ट्स कसलं तरी असं का कोंकणी एक्सोडस बग्गे आमी अर्थांत मस्त वाचतेसे आमच्या कम्युनिटी मस्त डिस्प्लेस जाला आसा आमी हांगाची न्ही आमी मस्त कडेसून आमकां आमी डिस्प्लेस जावन हांगा येयला आनी तेच्या फाटी मस्त रिजनय आसा आमकां पोर्चुगीज टायमान तो गोवा एरियान ते आमच्या समुदायाक मस्त अब्यूज केला आसा मस्त थंयसून धांवडेल आसा आनी मस्त हेंतूसून आमी थंय हांगा म्हणून येवन हांगा ह्या जालो सो ओवरऑल एक कोंकणी कम्युनिटीक एक रिप्रेझेंटेशन हवें आनी आतां कश्मीरी पंडित्साच्या कश्मीर फायल्स जाला आसा एक दीस एक कोंकणी फायल्स जावंका आमच्या कम्युनिटी वांगडा काय जालोसू आमकां उगडास ना आतां बट आमच्या वांगडाय मस्त रॉंग जाला आसा आनी आज आमी इतके चांग जावन असू इतके चांग जावन आमी फुडें येयलोसू इतके चांग जावन आमी एक एज अ कम्युनिटी असू ए व्हेरी पीस लवींग कम्युनिटी व्हेरी प्रॉस्परस कम्युनिटी बट आमचें एक पास्ट आसा ता एक एक्नॉलेज जावंका ता एक ह्या जावंका म्हणून एक आसा सो बग्गे हेच्या बग्गे आय एम जस्ट स्टील स्टडींग स्टील टॉकिंग टू अ लॉट ऑफ पीपल हेच्या बग्गे केलो जाणांनी बरयला आसा कुडा सो आय जस्ट वॉन्ट टू परहॅप्स परस्यू दॅट ओके आता तुझे इंटरव्यू मस्त जन धाकटी वीक्षण करीत असतील मन लेखोंक येतो सा कित्याक म्हटल्यार मोस्ट वेटेड इंटरव्यू हे सगळ्यांनी रश्मी सामंत येता म्हण सांगून मस्त वेट करीत आसली सो आमच्या धाकट्यांक तू कसलं एक मेसेज देवंक का म्हण सांगून तू आशा करता आता एक ऑक्सफर्डांत ट्राय करका थंय धांवन थंय सीट मेळोन थंय शिकोन एक आंतरराष्ट्रीय मट्टार जावका ना जाल्यार एक आमच्या कम्युनिटीसाठी आमच्या रायट्सासाठी फायट करका म्हण जाल्यार आमच्या धाकट्यांनी कसं प्रिपेअर करका आमची धाकटी कसलं तू आता मगाशी सांगितलं बरी आमच्या धर्माच्या ಬಗ್ಗೆ आमच्या देवाच्या ಬಗ್ಗೆ आमचं ನಂಬಿಕೆ यावे देव आमचं दिन राखतो म्हण सांगून तू सांगितलं तसं तू बदल कसलं मेसेज आमच्या धाकट्यांस देव्य म्हण सांगून आशा करता धाकट्या वट्टू धाकट्यांचे पेरेंट्स असो केलो मेसेज अगत्य असता तू कसलं देव्य म्हण लेखन घेता माझ्या प्रकार द वन मेसेज विच आय थिंक कॅन गो अक्रॉस इज दॅट डोंट बी स्कॅर्ड ऑफ फेल्युअर्स सो तुम्ही तुमका काय करका म्हणून मनांत आसा तुम्ही त्याच्या बग्गे ट्राय करे इवन इफ इट फील्स लाईक एन इम्पॉसिबल ड्रीम कसं लाईक म्हणजे द मोमेंट यू आर स्कॅर्ड ऑफ फेल्युअर दॅट्स द मोमेंट यू फेल कम्प्लिटली इन लाईफ इट्स ओके टू ट्राय अँड फेल बट तुम्ही एक फेल जातू म्हणून भिवून ट्राय करिनातले त्याच्यासून होड काय ह्या ना फेल्युअर ना सो तुम्ही ट्राय करे तुमका काय हवे ता करे आणि ॲज पेरेंट्स तुम्ही तुमच्या धाकट्यांक प्रोत्साह देवे तांकां काय करतात तुम्ही तांकां एक ह्या करे काय म्हणतात एक मॉरली सपोर्ट करे कसं लाईक म्हटले मॉरल सपोर्ट मेळतो तर रिसोर्सेस मेळता पुराय मेळता थंय काय रिसोर्सेस दुड्डू ता ह्या पुरे इज नॉट अ बिग थिंग वॉट इज बिग इज टू गेट मॉरल सपोर्ट ता मेळल्यार धाकटी स्कॉलरशिपे जावन ती काय करून फुडें जावन मिरसीत सो तांकां तुम्ही एक धैर्य देवे तुम्ही तांकां एक मॉरल सपोर्ट देवे तांकां फाटी ओडू नाकेत
आणि त्यांनी काहीतरी त्यांच्या वाट काहीतरी रॉंग जाल्यार तांकां भिवोय नासतना तांकां आतां धैर्य देवे तूं ह्याय फेस करता ह्याय दिस टू शॅल पास अँड यू वील कम आउट बेटर. सो ता एक तुमच्या धाकट्यांक तुम्ही सांगे तुमच्या तुम्ही ॲज धाकटी तुम्ही ट्राय करे टू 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 पुश युअर बाउंड्रीज. द स्काय इज युअर लिमिट. ओके. आज आता कोणीतरी आमच्या वांगडा विचारलें तर रश्मी म्हटल्यार कोण म्हटल्यार आमकां एक आन्सर आसा. शी इज अ फॉर्मर प्रेसिडेंट ऑफ ऑक्सफर्ड युनिवर्सिटी स्टुडंट कावन्सील नाजाल्यार ह्युमन रायट्स एक्टिविस्ट म्हणून सांगून आमी मस्त हेम्यान सांगतो. पाले आफ्टर 5 years तुका काही आसका म्हणून सांगून तुझे विजन आसा तुझे ड्रीम कसले और तुझे कसले एक गोल आसता लायफांत आफ्टर 5 years कोणी तरी आमचे कडेन हू इज रश्मी म्हटल्यार आमचे कसले आन्सर आसका. I think I'll ask you that question 5 years later. I wish you should be in the team of our आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वटत तू हसका म्हणून सांगून आमचे एक आशा. तू त्या लेवलच जाव का त्या लेवलान साधने कर का साधने करून कितें म्हटल्यार तुका ते धैर्य आसा ते आमचे धाकट्यांत आमचे कडेन वांगडा मस्त जना कडेन ना ते धैर्य तुजे कडेन आसा. आमकां एक रश्मी म्हणचे पदाचे एक ಹೊಸ अर्थ युजली रश्मी म्हटल्यार सनरेज सूर्यकिरण म्हणून आमी सांगतो. सो पाले रश्मी म्हटल्यार एक दिट्ट हुಡುಗಿ धैर्यवंते बोल्ड म्हणून सांगायचे एक मिनिंग आसका. सो आफ्टर 5 years रश्मी तू मस्त इंटरनॅशनल लेवलान तू फेमस हो का आमचे प्रधानमंत्री वट आसका आमचे देश आस आमचे समाज आस एक चिक्कोड चांग एक अभिवृद्धी हाडवेचे सारकेले काम करका आमचे कोंकणी समाजासून तू गेल्ला म्हणून सांगून आमचे कोंकणी समाजात केलं मस्त वैर आसका म्हणून सांगून मी विश करतो. तसेच आणि कसलं तरी तुका एक्सपिरियन्स मिस जाल्यार आतां सांगूंक आसल्यार तू खंडीत शेअर करयेत एक एक्सपिरियन्स और एनी इसरोन धायनतले एक इन्सिडेंट कसलं तरी असल्यार शेअर करता असल्यार शेअर करयेत. No, I think we have covered everything. So thank you for the interview. This was really nice. आणि तुमका 5 years नंतर काय हवंय काय ना I hope we can have this interview 5 years later to discuss that. आम्ही 5 वर्षानंतर तुका ह्या सಣ್ಣ जाग होता थोरल्या जागेर आम्ही मस्त एक होड मटर एक इंटरव्यू करवेचे बरी एक अवकाश गावून दे म्हणून सांगून आम्ही विश करतो. आणि थँक्यू रश्मी आम्ही साधवतो कुठले तू आयलस तू मस्त बिझी. आणि एक पॉइंट मी ऐकलं कसलं म्हटलं तू एक मस्त व्हडलं बुक बरयत असं म्हणून सांगून. सो ते बुक म्हटलं कसलं बुक लाईक 23 वर्ष म्हणत एक बुक बरवे जाल्यार मस्त एक्सपिरियन्स हवे मस्त नॉलेज हवे. सो तू आता तू बुक बरवेचे त्या एक ते होड बुक म्हटलं माझ्याकडे. सो एक ते होड एक बुक बरवे जाल्यार ते नॉलेज तू कसं तू एक्सपिरियन्सांचं बरयत असय ना नॉलेज वाचून वाचून बरयत असय रेफर करून बरयत असय कसले बुक इज मेनली अबाउट व्हॉट. I think the book is a story of everybody, something which everybody's been through, but आम्ही ह्या स्टोरी सांगलो ना असो ॲज अ कम्युनिटी. सो ॲज अ कम्युनिटी आमच्या वांगडा मस्त जाला असा माझ्या वाटतं काय झालं आता एक ल्हान ट्रेलर माझ्या वाटतं झाला इज नॉट द वर्स्ट थिंग दॅट हॅज हॅपन टू हिंदू स्टुडंट्स. ह्याच्या परशी वर्स्ट झाला असा आणि पुढे जाऊ नये पुढे जाऊंक पॉसिबिलिटी असा. So this is a collective story. This is a story of every Hindu. So I think wait and watch for the book. Definitely. आम्ही तुझे बुक खंडित वाचतो आमच्या धाकट्यांक ते बुक वाचयतो. थँक यू रश्मी फॉर कमिंग. तू आमचे सादीत कुडले इंटरव्यू आयलस मस्त चिक्कोड पॉइंट्स आमचे धाकट्यांक शिकोवंक मस्त चिक्कोड पॉइंट्स मस्त चिक्कोडचे मेसेज आमच्या समाजास दिलस मस्त थँक्स रश्मी. तसंत हे कार्यक्रम आयोजन केले आमचे एक अवकाश दिले सगळ्यांक प्रायोजकाचे सगळ्यांक आम्ही धन्यवाद सांगित असं. आणि मस्त हेम्मेचे विषय कसले म्हटल्यार हे प्रोग्राम वीक्षण करीत असले सगळे वीक्षकांचो आम्ही हृदयपूर्वक आम्ही धन्यवाद सांगित असतो. धन्यवाद.